संस्था यंदा 20व्या वर्षात आसा। त्या खातीर एक आमच्या संस्थेचे ज्येष्ठ सदस्यांनी एक बरी सूचना केली की गुरवांकूर अभंग गायन सम्राट एक तालुक्यात निर्माण करचो। तो करता आसतना प्रत्येक गावातले जे अभंग गायक आसात त्यांच्या कडल्यान एक बरो दर्जात्मक अभंग येवचे, बरे गायक म्हणून निर्माण जावचे। त्या खातीर आम्ही गुरवांकूर अभंग गायन सम्राट आयोजन केला। कला संस्कृती खात्याचे आमकां सहकार्य आसा। केंद्रावरून 4 स्पर्धक निवडल्यानंतर सर्वांची 20 जणांची एक उपांत्यपूर्व फेरी ही मांद्रे भगवती मंदिरमध्ये घेण्यात येईल आणि त्याची तारीख आहे 27 तारीख ऑगस्ट 27 2:30 पासून सुरू होईल। या केंद्राचे प्रमुख आमचे माजी अध्यक्ष प्रकाश नाईक रामजी यांच्याकडे सूत्र दिलेले आहेत आणि त्या स्पर्धेमध्ये एकूण 20 जण भाग घेतील आणि 20 पैकी त्यातून 10 निवडले जातील ते उपांत्य फेरीसाठी। आणि उपांत्य फेरीत आम्ही 10 जणांची निवड केली जाईल आणि उपांत्य फेरी ही भगवती मंदिर पेडणे इथं 3 सप्टेंबर रोजी तसंच 2:30 पासून सुरू होईल। त्या केंद्राचे तसेच आमचे प्रमुख गुरुदास ज्ञानेश्वर आहेत आणि नंतर त्या 10 स्पर्धकातून 5 स्पर्धकाची निवड केली जाईल आणि ते 5 स्पर्धक हे अंतिम फेरीसाठी निवडले जातील आणि अंतिम फेरी ही हरमल सार्वजनिक गणेश मंडळाचा जो हॉल आहे तिथं अंतिम फेरी ही 5 जणांची घेण्यात येईल आणि त्या 5 जणांपैकी एक अभंग सम्राट हे एकाची निवड केली जाईल आणि त्याला आम्ही रुपये कॅश 15,000 रुपये, हिरेजडीचा मुकुट, शाल श्रीफळ मान्यवरांच्या हस्ते असा त्याचा सन्मान केला जाईल। केंद्र 1 मध्ये प्रमुख बाधित केरकर सारखे अनुभवी त्यांच्याकडे आम्ही जबाबदारी दिलेली आहे। केंद्र 2 पारशा हे जे आहेत ते आमचे प्रणव परब यांच्याकडे आम्ही जबाबदारी दिलेली आहे। नंतर केंद्र 3 उगवे हे जे आहे ते आमचे एक नाट्य कलाकार शशिकांत कोरखंडकर यांच्याकडे आमची जबाबदारी दिलेली आहे। केंद्र 4 धारगळ हे तसेच अनुभवी आमचे संघटनेचे श्री अशोक हरमलकर यांच्याकडे आम्ही ती जबाबदारी दिलेली आहे आणि केंद्र 5 हसापूर ही जबाबदारी आम्ही तसेच सज्जन नाईक यांच्याकडे दिलेली आहे। या सगळ्या फेरयेत हे रूल्स लागू पडतले। स्पर्धकांना प्रत्येक वेळी वेगवेगळा अभंग गवळण सादर करावा लागेल। आयोजकाकडून 7 संगत पुरवली जाईल। परीक्षकांचा निर्णय अंतिम व स्पर्धकांना बंधनकारक राहील। संत रचित तथा संतकालीन भजन परंपरेला अनुसरून टाळ घालून अभंग सादर करावे लागतील। अभंग सादरीकरण 5 ते 7 मिनिटाच्या अवधीत करावे लागतील। तसंच उपांत्य एकदा म्हटलेला अभंग परत म्हणता येणार नाही। उपांत्य प्राथमिकच्या फेरी आहेत त्या फेरीला प्रत्येक स्पर्धकाकडून एकच अभंग सादर केला जाईल। जी द्वितीय स्तर आहे ज्याला आपण उपांत्यपूर्व फेरी आम्ही म्हणतो, त्या फेरीत स्पर्धकाला प्रत्येकी एक अभंग व एक गवळण सादर करावी लागेल, म्हणजे 2 सादरीकरण करावी लागतील। आणि जी त्याच्यानंतरची जी तृतीय स्तर आहे म्हणजे उपांत्य फेरी जी आहे त्यात स्पर्धकाला प्रत्येकी 2 अभंग सादर करावे लागतील आणि जी अंतिम फेरी आहे त्यात प्रत्येकी 2 अभंग व 1 गवळण अशी 3 सादरीकरण प्रत्येक स्पर्धकाला जे क्वालिफाईड स्पर्धक असतील अंतिम फेरीसाठी त्यांना करावे लागतील। ह्या थोडक्यात हे आमचे रूल्स अँड रेग्युलेशन। पहिले केंद्र जे 30 तारखेक आमचं उद्घाटन जातलो ते हरमल केंद्र आसा। आमच्या रवनाथ देवस्थान मंदिरान हे उद्घाटन समारंभ जातलो। ह्या हरमल केंद्रान केरी, पालये, हरमल कोरगांव ह्या गावातले जे कलाकार आहात त्यांना व्यासपीठ हांगा दिले गेले वतले। 4 गावांपुरती मर्यादित। पारसे केंद्रान आमचे मांद्रे, मोरजी, चोपडे, आगरवाडा, पारसे आणि तुये ही 5 गावां येतात आणि भगवती युनियन कल्चरल क्लब जो आहा यांच्या सहाय्यान आम्ही ती स्पर्धा दुसऱ्या केंद्रार आयोजित करतले आणि हे स्थळ जे आसा हे दुसऱ्या केंद्राचे ते भगवती मंदिर पारसे हांगा आसा।
उगवे केंद्र 5 गावां खातीर मर्यादीत आसा. मोपा, तामुशे, पोरसकडे, पेडणे पालिका केंद्र, जे पालिका क्षेत्र आहा ते, आणि मालपेट अशा गावां खातीर हे उगवे केंद्र आमी थारायल्ले आसा. माऊली मंदिर हे स्थळान, आणि ही तारीख जी आसा उगवे केंद्राची ती 12 ऑगस्टा खातीर. हांव पारसे केंद्राची तारीख सांगूंक विसरलो. पारसे केंद्राची तारीख ही 6 ऑगस्ट आसा. धारगळ केंद्र हा केंद्र 4, आणि स्थळ आसा शांतादुर्ग मंदिर धारगळ. हातून जी क्षेत्र आहा, जी गांवां येतात ती धारगळ, विर्नोडा, नागझर, वजरी आणि कासारवाडे हे जे गांव आहात, ह्या गावातले कलाकार आमी ह्या केंद्रातील स्पर्धेक आमी सामावून घेतले वतले. आणि ही जी तारीख आहा ती 13 ऑगस्ट रोजी धारगळ केंद्राक आमची स्पर्धा आसा. आणि 5वे आणि निमाणे प्राथमिक स्तरावयले जे केंद्र आसा ते हसापूर केंद्र, आणि स्थळ आहा सातेरी कला मंदिर हसापूर. हसापूर केंद्राक आमी हसापूर, इब्रामपूर, हणखणे, चांदेल, हळण, तळण ह्या गावांचो समावेश केलेलो आहा. ह्या गावातल्या लोकांनी ज्या स्थळांची जी नावां आमी आतां हांगा उल्लेखीत केलेली आहा, आमचे पॅम्पलेट्स, बोर्ड्स वतलेच त्या गावातल्या लोकांनी त्या दिसा त्या स्पर्धेक समावेश करचो. एखादो चुकलो जाल्यार दुसऱ्या गांवान स्पर्धेक जर तो येयलो तेचो समावेश केलो वयचो ना हेची कृपया नोंद घेवची. सगळ्या प्राथमीक केंद्रावयली जी स्पर्धा आहा ते दनपारां 2:30 पासून सोंपपर्यंत संध्याकाळपर्यंत चालू असतले. प्रत्येक केंद्रार ल्हानसो उद्घाटन समारंभ स्थानिक पातळीवयली स्पर्धा असल्या कारणान जातलो. आमी प्रत्येक केंद्रात, प्रत्येक स्थळांतले जे स्थानिक कलाकार आहात, स्थानिक प्रतिष्ठेय जी व्यक्तिमत्व आसात, जांचो सांस्कृतिक कार्यक्रमांत समावेश आसता, अशा सगळ्या कलाकारांक आमी थंय उद्घाटन समारंभाक समावेश करून घेतले. सगळ्या ह्या ज्या 5 केंद्रांतल्या सगळ्या कलाकारांक, भजनी कलाकारांक आव्हान आमच्या दुबाळपूर कला केंद्रातर्फे हांव सचिव अर्जुन गडेकर सगळ्यांक आव्हान करता की मोठ्या संख्येन तुमी ह्या आमच्या स्पर्धेत समावेश करचो, सहभाग घेवचो.